नमो नमः. अभ्युदय संस्कृत या आमच्या संस्कृत चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बेसिक संस्कृतमधील भोजन साहित्यम याविषयीचा व्हिडिओ पाहणार आहोत. भोजन साहित्य म्हणजे भोजनात येणारे साहित्य, तसेच भोजन करण्यासाठी उपयुक्त असणारी उपकरणं यांचा समावेश या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर पाहूयात. प्रथम प्रातराशः भोजनम. प्रातराशः म्हणजे सकाळची न्याहारी, नाश्ता, ब्रेकफास्ट आणि भोजन यामध्ये येणारे काही पदार्थ. चायम चहा, सर्वांचा आवडीचा विषय म्हणजे चायम चहा. बिंदुपेयम कॉफी. दुग्धम दूध. आम्रपेयम म्हणजे पन्हे, कैरीचे पन्हे. तक्रम ताक, दधी दही. पानकम सरबत. पिष्टकम बिस्किट. हिमदुग्धम आईस्क्रीम. चिपटिका जे चिवडा. पृथुकः पोहे. सुपिष्टकम पाव. वटः वडा. घावनम डोसा. उपदंशः किंवा उपसेचनम चटणी. भक्तम ओदनम भात. शाकम द्रवशाकम, द्रवशाकम पातळ भाजी. अवलेहः लोणचे. नवनीतम म्हणजे लोणी. कषाय तुरट. लवणम मीठ. पर्युषितम शिळे. पायसम खीर. आमलकी आमटी. वरान्नम वरण. घृतम तूप. कथिका किंवा तेमनम म्हणजे कढी. कुशंभरी म्हणजे कोशिंबीर. जंभीरम लिंबू. पर्पटः पापड. पोलिका पोळी. भर्जः भजी. रसगोलकः गुलाबजामुन. संयावहः शिरा. कृशरा खिचडी. मरीचिका मिरची. आणि आता या ठिकाणी आपल्या भोजनात येणारे षड्रस म्हणजे 6 रस याचा उल्लेख या ठिकाणी आलेला आहे. कटू तिखट. आम्ल आंबट. लवण किंवा क्षार म्हणजे खारट. मधुर गोड. तिक्त कडू. संस्कृतमध्ये तिक्त म्हणजे कडू आहे आणि कटूचा अर्थ कडू होतो, परंतु कटू म्हणजे तिखट रस. तेजस्करम ताजे. भक्षणम खाणे. पानम पिणे. प्रतिदिनम तेजस्करम अन्नम खादतु. दररोज ताजे अन्न खा. तर या भोजनात येणाऱ्या काही पदार्थांची नावं आपण आता पाहिलेली आहेत. भोजन साहित्यम आता पाहूयात. पाकगृह उपकरणांनी म्हणजे स्वयंपाक करण्यासाठी उपकरणं कोणकोणती आहेत. चषकः कप. आधानी बशी. चमसः चमचा. स्थाली थाळी. वेल्लनी लाटणे. मंथकः रवी. पाचनः कुकर. उद्बंधः किंवा शिक्यम म्हणजे शिंके. परिवेषणम वाढणे. अलम पर्याप्तम पुरे. शरावः कंसः म्हणजे वाटी. पात्रम भांडे. कलशः तांब्या. चुल्लिका म्हणजे चूल. तेल चुल्लिका म्हणजे स्टोव. वायू चुल्लिका गॅस शेगडी. विद्युत अंगारिका म्हणजे इलेक्ट्रिक शेगडी. पीठम आसनम म्हणजे पाट. दर्वी पळी. ज्वालकः लायटर. हस्तदीपः बॅटरी. पात्रम पातेले. चषकः ग्लास. परित्रम पिष्टरः म्हणजे परात. तप्तकः तवा. उत्तोलनी उलथणे. सौंदंशिका चिमटा. कटाही कटाहः म्हणजे कढई. कुपी बाटली. करंडकः डबा. पुटग्रीवः बरणी. भक्तवेशी भातवाडी. पोलीपट्टः पोळपाट. गलंतिका सुरई. अग्निपेटिका काडीपेटी. मिश्रकः मिक्सर. शंकुला अडिकित्ता. पिधानी झाकणी. छुरिका सुरी. दर्वः डाव. शूर्पः म्हणजे सूप. इलिही म्हणजे विळी. भोजन उत्पीठिका म्हणजे डायनिंग टेबल. आसंदिका खुर्ची. शीत कपाटम म्हणजे फ्रीज. कपाटिका कपाट. वस्तुधानी म्हणजे शेल्फ. मुसलः मुसळ. चालणी चाळणी आणि गाळणी या दोन्हीसाठी चालणी हा शब्द आहे. ओघदः म्हणजे ओघराळे. पुष्पाधानी फ्लॉवर पॉट. सिक्थवर्तिका मेणबत्ती. आकाशवाणी रेडिओ. दूरदर्शनम टीव्ही. दूरभाषः टेलिफोन. व्यजनम पंखा आणि भ्रमणध्वनी मोबाईल फोन. तर ही काही आपली भोजन साहित्यम यातील काही संस्कृत शब्द आता आपण पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास या व्हिडिओला जरूर लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा
जेणेकरून तुम्हाला यापुढील सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद.